सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी कसं वागावं, तसेच गैरवर्तन केल्यास कोणत्या कायद्यानुसार काय शिक्षा होऊ शकते याची माहिती देणारा फलक लावण्यात आलाय। मात्र रुग्णांचे अधिकार आणि त्यांना मिळणाऱ्या सेवा आणि रुग्णांप्रती प्रशासनाची जबाबदारी याबाबत कोणताही फलक नसल्यानं जिल्हा परिषद आरोग्य समितीच्या बैठकीत या मुद्द्यावर तीव्र चर्चा रंगली। समिती सदस्य रुपेश पावसकर यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत महाविद्यालय प्रशासनाकडून खुलासा मागवण्याची मागणी केली। जिल्हा परिषद आरोग्य समितीची बैठक सभापती प्रितेश राऊळ यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात पार पडली। यावेळी समिती सचिव तथा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सैधुरी, सदस्य अवनीतेली, यज्ञ साळगावकर, सुनील पारकर, रुपेश पावसकर तसेच सर्व तालुका वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते। तसेच 2 कक्षात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे सामान्य करण्यात आले आहे। 5 दिले मी स्वतः पण बोलली चालू पण झाले आहे ना व्यवस्थित। टोटल 11 पैकी 5 झाले आहेत। वरीचे आहेत ते आपण कॉन्ट्रॅक्टरला सूचना क्रमांक 2 सन्माननीय सदस्य श्री सुनील पारकर सर यांचे आहेत। दुर्धर आजार प्रस्ताव मंजूर करताना प्रस्ताव दुबार होणार नाही याची पडताळणी करून मंजुरी करणे पूर्तता प्राप्त आहे। तांत्रिक आरोग्य विभागाकडे तांत्रिक 2 कार्याचा याबाबत कल्पना दिलेली असून दुर्धर आजार प्रस्ताव मंजूर करताना दुबार होणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे। सूचना क्रमांक 3 सन्माननीय सदस्य श्रीमती सावी योगी यांची आहे। प्रत्येक तालुक्यात मुख्याच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या आवारात जागा उपलब्ध आहे। त्यासाठी एक वाणिज्य गाळे प्रस्ताव जिल्हा वार्षिक बैठक कळलेले आहे। प्रस्ताव घ्या नक्की जागेवरती माहिती